आमदार महादेव सावकर यांची विधानसभेत मागणी। मुंबई पुणे जुन्या महामार्गावर असलेल्या बोरघाटाला विरोधात्मक शिंगरोबा धनगर हे नाव देण्याची मागणी माजी मंत्री तथा आमदार महादेव सावकर यांनी विधानसभेत केली आहे। ज्या धनगरानं बोरघाटाची निर्मिती केली त्या शिंगरोबा धनगराचं नाव बोरघाटाला मिळावं अशी मागणी करत आमदार महादेव सावकर यांनी सभागृहाचं लक्ष वेधलंय। इंग्रजांच्या काळाच्या शिंगरोबा धनगरानं बोरघाटाची निर्मिती करून मुंबई आणि पुणे जोडण्याचं काम केलं। त्या शिंगरोबा धनगरांचं मंदिर आजही बोरघाटात आहे। त्या ठिकाणाहून जाताना प्रत्येक वाहन चालक आपलं वाहन थांबवून शिंगरोबाला वंदन करूनच पुढे जातो। त्या महान वीरहुतात्मा शिंगरोबा धनगराचं नाव हे बोरघाटाला द्यावं अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री आमदार महादेव सावकर यांनी विधान परिषदेत केली आहे। आपण बॉम्बे पुणे एक्सप्रेस वे तीच फॅसिलिटीज आपण जुन्या रस्त्याला करावी आणि आपण त्या रस्त्याला आमची नव्याला मागणी होती पण जुन्याला रस्त्याला जर शिंगरोबा महाराजाचं नाव दिलं तर फार चांगलं। मात्र आता याकडे सरकार किती गांभीर्याने लक्ष देतं याकडे महाराष्ट्रातील धनगर समाजाचं लक्ष लागलंय। ब्युरो रिपोर्ट, संवाद मराठी लाइव, खालापूर। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0121926912 72 76 37 54।